श्री स्वामी समर्थ. तन्वीज ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. नवरात्रीही संपली, दसराही झाला, आज आहे संडे. तर त्याच्यासाठी आज आपण 1 किलो बकऱ्याचं मटण बनवणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 किलो बकऱ्याचं मटण घेतलं आहे. स्वच्छ धुवून कापून घेतलं आहे. आता आपण याच्यामध्ये थोडीशी हळद घालूया. आणि इथे मी 2 लिंब घेतली आहेत, ती छान अशी पिळून घेऊया. आता आपण याच्यामध्ये 2 चमचे आल्या लसूण पेस्ट घालूया. याच्यामध्ये कोथिंबीर, हिरवी मिरची आणि पुदिना मिक्स आहे. आता हे सगळं मटनला लावून घेऊया आपण आणि 10 ते 15 मिनटं मॅरिनेशनसाठी ठेवून देऊया. आता आपण हे चिकन मॅरिनेशनसाठी 10 ते 15 मिनटं बाजूला ठेवूया आणि याच्यासाठी लागणाऱ्या वाटणाची तयारी करूया आपण. वाटण्यासाठी मी कांदा बारीक कापून घेतला आहे उभा, त्याच्यामध्ये लसूण सोलून टाकली आहे आणि आलं टाकलेलं आहे. आता छान असं तेलामध्ये परतून घेऊया कांदा आपण. मी हे जास्तीचं वाटण करत आहे. छान गोल्डन होईपर्यंत भाजून घेऊया कांदा. एका साईडला आपला कांदा भाजत ठेवूया आणि एका साईडला आपण खोबरं भाजून घेऊया आपलं. ह्याच्यामध्ये मी थोडं सुकं खोबरं टाकणार आहे, त्यामुळे ओलं खोबरं मी 1 नारळ घेतला आहे मोठा. आपलं ओलं खोबरंसुद्धा छान असं लाल भाजून झालं आहे आणि आपला कांदासुद्धा छान भाजून झाला आहे. तर आपण आता काढून घेऊया. कांदा काढून घेऊया. इथे थोडं सुकं खोबरं वापरणार आहे मी. इथे मी थोडं भाजलेलं सुकं खोबरं घेत आहे. मी नेहमी सुकं खोबरं असं किसून भाजून फ्रीजमध्ये ठेवून देते, म्हणजे जेव्हा लागेल तेव्हा आपण ते वापरू शकतो. आता आपण वाटण वाटून घेऊया. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया वाटप. तुम्हाला जर ठेवणीचं वाटप बनवायचं असेल तर तुम्ही सुकं वेगवेगळे जिन्नस लावून वाटप तयार करू शकता. ते तशा पद्धतीने केलेलं वाटप जास्त दिवस टिकतं. आता हे मी मटण बनवण्यासाठी मी हे वाटप वाटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण मीठ घालणार आहोत थोडंसं. थोडी हळद घालणार आहोत. सगळं मीठ आणि हळद वाटपाला लावून घेऊया. मीठ टाकल्याने जास्त दिवस आपलं वाटप आहे ते टिकून राहतं. आता तयार वाटण आपण वाटून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये असं वाटून घेऊया. थोडंसं पाणी घालून वाटून घेऊया. तयार आहे आपलं वाटण. आपलं चिकन मॅरिनेशन करून झालेलं आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. इथे फोडणी करता मी 7-8 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्यात खलबत्त्यामध्ये. एक छोटा कांदा आहे आणि कढीपत्ता आहे. गॅसवरती मी टोप ठेवला आहे, त्याच्यामध्ये आपण 3 पळी तेल ओतून घेऊया. तेल आपलं छान तापलं आहे. आता आपण एक दालचिनीचा तुकडा, 3 लवंगा आणि 3 काळी मिरी टाकूया आणि
2 तमालपत्र टाकून घेऊया। आता याच्यामध्ये मी लसूण टाकते। थोडासा कढीपत्ता घालूया फोडणीला। फोडणी छान अशी परतून घेऊया। लसूण छान लाल होईपर्यंत फोडणी परतून घेऊया। आता याच्यामध्ये मी कांदा टाकणार आहे आणि परतून घेऊया। आता आपण थोडीशी आलं लसूण पेस्ट टाकूया। मटणाला लावून घेतली आहे त्यामुळे थोडीच टाकली आहे मी। एकत्र करून परतून घेऊया। आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालत आहे, 1 चमचा लाल तिखट घालत आहे, 2 चमचे मी गरम मसाला घालणार आहे आणि मालवणी मसाला 2 चमचे घालणार आहे मी। आता छान फोडणी एकत्र करून घेऊया। थोडा गॅस कमी करूया आपण। बघा किती छान फोडणीचा कलर आला आहे आपल्या। आता आपण याच्यामध्ये आपलं जे मॅरिनेशन केलेलं चिकन होतं ते घालून घेऊया। आणि परतून घेऊया। हे पहा सगळं एकत्र करून घेतलं। आता हे वाफेवरती शिजवून घेऊया आपण। याच्यामध्ये मी थोडा चिकन मसाला सुद्धा टाकणार आहे, मगाशी मी दाखवायला विसरली। 1 चमचा चिकन मसाला आहे। आता वाफेवरती 10 मिनिटं शिजवून घेऊया आपण हे मटण। वरती डिशमध्ये पाणी ओतूया आपण। चला तर 10 मिनिटं झाली आहेत। आपलं मटण आहे ते असं छानपैकी बघा पाणी सुटलं आहे। आता हे डिशवरचं पाणीसुद्धा आपण त्याच्यात ओतून घेऊया। छान असं ढवळून घेऊया। आता याच्यामध्ये मी थोडंसं गरम पाणी ओतणार आहे, कढ आलेलं। आता याच्यामध्ये आपण जे वाटण तयार केलं होतं ते घालून घेऊया। आणि छान एकत्र करून घेऊया। जेवढं तुम्हाला घट्ट हवं असेल, जितकं पातळ हवं असेल तेवढं तुम्ही वाटण घाला तुमच्या आवश्यकतेनुसार। पण हे बकऱ्याचं मटण शिजण्यासाठी ना वेळ लागतो, चिकनसारखं लगेच शिजत नाही ते। छान असं व्यवस्थित शिजवलं ना की त्याचा हिवळट वास असतो ना तो असा निघून जातो। आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकूया आपण। आता आपण छान सगळं मिक्स करून घेतलं आहे, तर आता आपण याच्यावर झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटं छान असं वाफवून घेऊया मटण। चला 10 ते 15 मिनिटं झाली आहे। आपण झाकण काढून चिकन बघूया। छान असं झालं आहे आपलं मटण। हे पहा ग्रेव्हीसुद्धा खूप छान झाली आहे, ही पहा। आता आपण वरून कोथिंबीर घालूया थोडी। चला तर तयार आहे मटण। बघा किती छान तर्री आली आहे। आता सर्व करूया।
तुम्हीसुद्धा माझ्या या पद्धतीने मालवणी बकऱ्याचं मटण असं बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगा. किती छान ग्रेव्ही झाली आहे बघा घट्ट. वरून थोडीशी कोथिंबीर घालूया. तयार आहे आपलं बकऱ्याचं मटण. आहे की नाही हॉटेलसारखं. जाता जाता माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला येणारा बेल आयकॉन हिट करा जेणेकरून माझे नवीन येणाऱ्या रेसिपीचं नोटिफिकेशन तुमच्या फोनवरती येईल.